आजच्या या व्हिडिओमध्ये ही दिसायला फार सुंदर आणि तोंडात ठेवताच लगेच विरघळणारी नानखटाई कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं मी अर्धा कप तूप घेतलंय. हे घट्ट तूप आहे. घट्ट तूप अर्धा कप घ्यायचं, मेल्टेड नाही. ही अर्धा कप पिठी साखर आहे, तर ती मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि दोनही मी एकत्र करून व्यवस्थित 5 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. हे फेटणं फार महत्त्वाचं आहे. चांगलं अगदी 5-7 मिनिटं व्यवस्थित ह्याला फेटून घ्यायचं. हे बघा, साधारण आपली व्हिपिंग क्रीम दिसते तसं हे टेक्स्चर तयार होईल. नंतर मी याच्यामध्ये 1 कप चाळलेला मैदा घातलेला आहे. 1 चमचा मी याच्यामध्ये बेकिंग पावडर घातलेली आहे. पाव चमच्याच्या अर्धा मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे. एक थोडी वेलची पूड घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मी आता हे सगळं व्यवस्थित एकत्र केलं आणि याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. हे बघा, परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता याच्यातलं मी थोडं पीठ घेऊन मी याला आता याचा एक कुकीजचा आकार देणार आहे. तुम्ही सरळ असा गोल आकार देऊ शकता. तुम्हाला हव्या त्या साईजच्या कुकीज किंवा नानखटाई तुम्ही बनवू शकता. पण माझ्याकडे हा कुकीज कटर आहे, त्याच्यामुळे मी याला हा फुलाचा शेप देत आहे. हे बघा, अशी नानखटाई दिसायला खूप छान दिसते आणि मध्ये मी थोडंसं प्रेस करून घेतलं. आणि तिथं मी हा फ्रूट जाम आहे, तर तो थोडासा ठेवलेला आहे डेकोरेशनसाठी. त्या सेंटरला मी हा फ्रूट जाम ठेवून घेतलेला आहे. हे बघा, सुंदर अशी ही नानखटाई तयार झालेली आहे. फुलाचा सुंदर आकार दिसत आहे. एका प्लेटला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तुपाने ग्रीस करून घेतली प्लेट आणि त्याच्यावर मी ही नानखटाई ठेवलेली आहे. हे बघा, अशा अजून मी नानखटाया बनवून घेतल्या आणि थोडं थोडं अंतर ठेवून मी या प्लेटवर ठेवलेल्या आहेत, कारण त्या फुलतील त्याच्यामुळे थोडं अंतर ठेवलं पाहिजे. इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवलेली आहे. प्लेट ठेवल्यानंतर मी गॅसची फ्लेम स्लो केली आणि एक 15 मिनटं झाकण ठेवून मी ही बेक करून घेतली. हे बघा, मस्तपैकी फुलून आलेत आपले नानखटाई. 15 मिनटानंतर बघू शकता. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि परफेक्ट अशी नानखटाई तयार झालेली आहे. मी आता ही गार करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अगदी नानखटाई तयार झालेली आहे. दिसायला पण फार छान दिसत आहेत आणि व्यवस्थित बेक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशी सुंदर अशी नानखटाई तुम्ही पण घरी एकदा ट्राय करा. प्रमाण परफेक्ट आहे. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.